बागुल बुवा. ही माझ्या लहानपणीची गोष्ट आहे. आमचं दर सुट्टीत गावी येणं जाणं हे चालूच असायचं. गावी जातानाच्या प्रवासापासून सुरू झालेली मजा ही गावात पोहोचल्यावर तिथल्या मातीत, नदीत, बागेत बागडल्यावर क्षणोक्षणी वाढत जाते. गावची ती धमाल मस्ती कोणाला नकोशी वाटेल, पण एकदा आम्हाला अचानकच गावी जावं लागलं. तसं मला माझ्या घरच्यांनी आधीच दम भरून ठेवला. गावी गेल्यावर अजिबात मस्ती करायची नाही. माझ्या चुलत काकींना बरं नव्हतं. त्यांना कॅन्सर झाला होता. पुढे तो वाढत जाऊन तिच्या संपूर्ण शरीरात पसरला होता, ज्यामुळे तिची तब्येत फारच सिरियस होती. सर्वात जास्त मनाला लागणारी गोष्ट ही होती की तिला 1.5 वर्षाची मुलगी होती. त्यावेळी मी लहान असल्यामुळे मला कॅन्सर वगैरे बद्दल काहीच माहीत नव्हतं. एवढं मात्र कळत होतं की तिला खूप मोठा आजार झाला होता. एकदा मी आईसोबत काकींच्या खोलीत बसले होते. खोलीत आम्ही तिघी आणि काकींची मुलगी असे 4 जण होतो. तेव्हा माझ्या आईला कोणीतरी तिच्या नावाने हाक मारून बाहेर बोलावून घेतलं. त्या खोलीत आता आम्ही तिघीच उरलो होतो. मी काकीच्या मुलीला खेळवत होते. मला हे माहीत नव्हतं की तिथे काकी माझ्याकडे एकटक पाहत होती. माझं काकींकडे लक्ष गेलं आणि मी काकींच्या मुलीपासून माझा हात दूर केला. काकींचे डोळे पाणावले होते. त्या आतल्या आत रडत होत्या. त्यांनी मला जवळ घेत विचारलं, तुला माहीत आहे मी आजारी आहे ती? हो, मला आई बोलली होती काकी आजारी आहेत, त्यामुळे गावी गेल्यावर मस्ती करू नकोस. मी निरागसपणे मला जे माहीत होतं ते त्यांना सांगून टाकलं. तुला काय वाटतं मी अजून किती वर्ष जगू शकेन? काकीने अचानक केलेल्या या प्रश्नाने मी जरा गोंधळूनच गेले. यावर काय बोलावं हे मला माहीत नव्हतं, म्हणून मी काहीतरी बोलायचं म्हणून बोलले. अजून 5 वर्ष. मी स्वतः त्यावेळी 5-6 वर्षांची होते, त्यामुळे 5-6 वर्ष मला हे त्यावेळी खूप वाटलं होतं. पण माझ्या उत्तराने काकी आतल्यात दुखावली गेली होती. तिने माझ्या डोक्यावरून एकदा प्रेमाने हात फिरवला आणि तिने तिच्या मुलीला तिच्या मिठीत घेतलं. काही दिवसांनी माझ्या काकीचं निधन झालं. सगळेच जण हळहळत होते, कारण आता काकीची मुलगी ही पोरकी झाली होती. काकी आम्हाला कायमची सोडून गेली होती. ती आता परत कधीच येणार नव्हती. या गोष्टीने मलाही माझं रडणं आवरता येत नव्हतं. आम्ही 13व्याला पुन्हा एकदा गावी गेलो. तिथे आधीच बरेच नातेवाईक जमले होते, पण त्या सगळ्यांच्या चेहऱ्यांचे रंग हे उडाले होते. मी त्यावेळी लहान जरी असले तरी त्या सर्वांच्या वागण्यात झालेले ते बदल मला स्पष्ट जाणवत होते. त्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी काकींची ती रूमही कडी घालून बंद केली होती. त्या रात्री उशिरापर्यंत सगळे जागे होते. छोटीला मात्र झोप लागली, म्हणून तिला कोणीतरी काकींच्या रूममध्ये नेऊन झोपवलं होतं. मी तिथून जात असताना मला तिच्या रडण्याचा आवाज आला. म्हणून मी दार उघडून आत काकींच्या रूममध्ये शिरले. आतमध्ये अंधार होता आणि माझा लाईटच्या बोर्डाकडे हात पोहोचत नव्हता. मी अंदाजे चाच पडतच 2 पावलं पुढे गेले. खिडकीतून चंद्राचा उजेड आत येत होता. त्याच उजेडात मला छोटी शेजारी माझी काकी बसलेली दिसली. मी त्यांच्याकडे पाहतच राहिले. इतक्यात कोणीतरी रूममध्ये आलं आणि त्याने त्या खोलीची लाईट लावली. पाहते तर काय, तिथे छोटी आणि माझ्या व्यतिरिक्त दुसरं कोणीच नव्हतं. आता अजून काही जण धावत खोलीत आले होते. छोट्या मुलीला काकींच्या खोलीत कोणी ठेवलं म्हणून त्यांच्यात वाद सुरू झाले आणि ते काकीच्या मुलीला घेऊन दुसऱ्या एका खोलीत गेले. मी विचारात पडले, परत आलेली काकी अशी अचानक गायब कशी झाली? मला हे कोणाला तरी विचारायचं होतं, म्हणून मी धावत आईकडे गेले. त्या खोलीत आधीच बऱ्याच बायका बसल्या होत्या. त्यांचे चेहरे आधीच गंभीर होते. मी काकीला आता त्यांच्याच खोलीत पाहिलं आहे. माझ्या या एका वाक्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. सगळेजण माझ्याकडे वेगळ्याच नजरेने रोखून पाहत होते. या घटनेला काही वर्ष होऊन गेली. मी सहज गावी गेले होते. तेव्हा माझ्या चुलत भावंडांसोबत मी रात्रीची गप्पा मारत बसली होती. इतके वर्ष होऊनही मला ते काकीचं रहस्य काही उलगडत नव्हतं. गप्पांच्या ओघात मी त्यांच्यासमोर तो विषय काढला. तसं त्यामागची मला एक भयानक गोष्ट समजली. माझ्यासाठीचा पहिला धक्का हा होता
की मुळात काकींचा मृत्यू हा कॅन्सरने झालाच नव्हता. त्यांनी त्यांच्याच खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली होती. माझ्या घरच्यांनी मी घाबरेन कदाचित म्हणूनच ही गोष्ट माझ्यापासून लपवली होती. पण मग तिचा कॅन्सर, काकींना कॅन्सर होता, अगदी शेवटच्या स्टेजचा. त्यांचं मरण हे निश्चित होतं, पण त्यांनी दुसरा मार्ग निवडला. त्या अशा हातावर हात ठेवून बसू शकत नव्हत्या. आम्ही शेवटचं जेव्हा काकींना भेटलो होतो त्यानंतर त्यांच्या आयुष्यात काही मोठे बदल झाले. त्या काही अघोरी तंत्रमंत्रांच्या आहारी गेल्या. त्यांनी काळ्या विद्येचा निवड केला आणि शेवटी एका रात्री त्यांनी गळफास घेतला. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. त्या रात्रीनंतर दर रात्री काकी त्यांच्या खोलीत लोकांना दिसू लागल्या. म्हणूनच 13व्या दिवशी सगळ्यांच्या चेहऱ्यांचा रंग उडाला होता. म्हणूनच लहान मुलीला काकींच्या खोलीत कोणी चुकून ठेवलं म्हणून तेव्हा वाद झाला होता. म्हणूनच काकींच्या खोलीत मला त्या स्वतः दिसल्या होत्या. काकींची त्यांच्या मुलीसोबत राहण्याची तीव्र इच्छा, त्यासाठीचा त्यांनी केलेला त्याग, हे सगळंच फार भयंकर होतं. या सगळ्यासाठी त्यांनी मरणाचा मार्ग स्वीकारला होता. त्यानंतरही अनेक वर्ष त्या घरातील लोकांना काकींच्या अस्तित्वाची जाणीव होत राहायची. पण जेव्हा काकींची मुलगी मोठी झाली, हे सर्वांना जाणवणारे भास आपोआपच कमी होऊ लागले. कदाचित तेव्हाच त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली असावी. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.